नमस्कार, माझं नाव सत्यजित उल्हास भोसले. सेवेचे धाई तत्पर या संस्थेचा मी अध्यक्ष आहे आणि या संस्थेची कार्यधुरी मी गेले 4 वर्ष सांभाळत आहे. आपण आता इथे बघत आहात हा जो उपक्रम आहे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती. तर पर्यावरणपूरक गणेश मूर्ती ही संकल्पना मुळात काय आहे हे लोकांना बऱ्याच समजावून सांगणं बऱ्याच वेळेला गरजेचं असतं. फक्त मातीच्या मूर्ती या म्हणजे पर्यावरणपूरक नसतात, तर अशा मूर्ती ज्यांचा पर्यावरणाला काहीही धोका नाही आणि ज्या पर्यावरणासाठी अत्यंत पूरक आहेत, ज्या पर्यावरणासोबत फ्रेंडली आहेत, त्या इको फ्रेंडली असतात. अशा या इको फ्रेंडली गणेश मूर्तींची संकल्पना निर्माण होण्यामागचं कारण हे आहे की आज आपण बघतो गणपती विसर्जनानंतर आपल्या ज्या नदी नाले असतात, तलाव असतात, आपला जो समुद्र किनारा असतो तो इतका घाण होतो, त्याच्यामध्ये इतकं पोल्युशन होतं, त्यातल्या जलचरांना त्रास होतो, त्या समुद्र किनाऱ्याचे सौंदर्य हरपते आणि यावर जाऊनसुद्धा आपल्या मूर्त्यांची, बाप्पाच्या ज्या मूर्त्या असतात त्यांची जी विटंबना होते, अवहेलना होते ही आपल्याला पाहावी लागते. त्यामुळे हे सर्व बाजूंनी जे दुःखद जी गोष्ट आहे ती कशी टाळावी याचा जेव्हा पर्यायाचा शोध ज्यावेळेस घेतला आम्ही, त्यावेळेस या पोल्युशनवरती आम्हाला मिळालेलं हे सोल्युशन आहे. हे सोल्युशन बनवणं तसं बऱ्यापैकी अवघड होतं, कारण फक्त मातीच्या मूर्त्या मिळणं तर सोपं होतं, परंतु रंगसुद्धा नैसर्गिक असणं हे फार गरजेचं होतं आमच्या दृष्टीने. आणि त्या हेतूने आम्ही प्रयत्न केल्यानंतर आम्हाला या मूर्त्यांचा मूळ सापडला, जेणेकरून मातीच्या मूर्त्या बनवून त्यांना मुलतानी माती, हळद, कुंकू हे जे नैसर्गिक रंग आहेत, निसर्गातून उपलब्ध होणारे रंग आहेत, त्या रंगांनी रंगवलं तर या मूर्त्या पाण्यामध्ये एका तासाच्या आत विरघळतात हे आम्हाला संशोधनानंतर सापडलं. एक गोष्ट क्लिअर झाली की 100% निसर्गातून आपण जर का घटक घेतले तर ते 100% निसर्गाला परत मिळतात आणि त्यामुळे हे निसर्गाचं चक्र आहे जे अबाधित राहतं. त्यामुळे आपला सण, आपला उत्सव हा निर्विघ्नपणे पार पण पाडला जाऊ शकतो आणि निसर्गाची जी काळजी घेणं गरजेचं आहे ती काळजी पण आपण घेऊ शकतो. सोबतच बाप्पाची जी अवहेलना आपल्या हातून नकळत होते ती सुद्धा टाळता येऊ शकते. त्यामुळे या सर्वांगाने विचार केल्यानंतर आम्हाला या पर्यावरणपूरक बाप्पांचा जे उगम मिळाला त्यावरती आम्ही काम केलं आणि गेल्या 3 वर्षापासून आपण मुंबई, पुणे, सातारा आणि नाशिक, ठाणे या भागांमध्ये या मूर्त्यांची उपलब्धता लोकांना करून देतोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकांच्या डोक्यात एक भ्रम असतो की मातीच्या मूर्त्या या प्रचंड महाग असतात, तर त्यामुळे आम्ही या मूर्त्या प्लास्टरच्या किमतींच्या दरांमध्येच उपलब्ध केलेल्या आहेत. सोबतच आम्ही लोकांना हे रिकमेंड करतो की तुम्ही या गणेश मूर्ती या घरातच विसर्जन करा. या गणेश मूर्ती घरात विसर्जन केल्यानंतर याचं जे पाणी आहे हे तुम्ही झाडांना टाकू शकता, कारण का यात कोणताही केमिकल नाही आहे, कोणताही रासायनिक रंग यात नाही आहे. त्यामुळे या मूर्तींचं जे पाणी आहे ते तुम्ही झाडांना टाकू शकता. प्लस यातून निर्माण झालेला जो गाळ असतो, जी माती असते, ती तुम्ही ॲज अ क्ले म्हणून वापरू शकता. लहान मुलांना खेळण्यासाठी ही माती वापरली जाते किंवा लहान मुलांचे गणपती बनण्याचे वर्कशॉप असतात त्यावेळेस ही माती वापरली जाते. त्यामुळे या मातीचा हा वापर देखील करता येऊ शकतो. तसेच लाल मातीच्या ज्या मूर्ती असतात त्यामध्ये तर तुम्ही कुंडीमध्ये या विसर्जन करून त्यामध्ये झाड लावू शकता. आम्ही स्वतः तुम्हाला या मूर्त्यांसोबत तुळशीचे एक रोप देतो आणि ते रोप तुम्ही विसर्जनानंतर त्या कुंडीमध्ये लावा.
जेणेकरून तुमच्या घरात बाप्पाचा सहवास हा वर्षभर राहील आणि ते पावित्र्य तुमच्या घरात नांदत राहील. सोबत आपल्या निसर्गाची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे कोणत्याही गोष्टीला बाधा न आणता आपण अशा प्रकारे पर्यावरणपूरकरित्या जर का गणेशोत्सव साजरा केला तर तो खऱ्या अर्थाने बाप्पाला पावेल आणि तरच आपल्याला बाप्पाचा आशीर्वाद मिळेल असं म्हणावं लागेल. धन्यवाद.